गाव बोरघर, मुंबई गोवा हायवेपासून 10 किलोमीटर हा रोड टाकलेला आहे. हा सिमेंट रोड बनवणार आहेत सध्या, असं टाकलेलं आहे. आणि ह्याला धरून हा एक रोड असा टाकलेला आहे. आणि ह्या रोडला धरून हा प्लॉट आहे. टोटल 20 एकरचा आहे. पण ह्यापैकी आपण 7-8 एकर, 10 एकर जशी हवी आहे तशी घेऊ शकतो. आणि ही जी समोर झाडी दिसत आहे, ही झाडीसुद्धा अशी क्लीन करून दिली जाईल.